नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही जो आता इंट्रोला स्टेटस बघितला का नाही तो तुम्ही अलाइट मोशन ॲपमधून कसं क्रिएट करणार. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही अजून माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल केलेत का नाही तर जॉईन करा. तिथे मी व्हिडिओतले रॉ मटेरियल देत असतो, तिथे तुम्हाला व्हिडिओचे लेटेस्ट अपडेट मिळत राहील. तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी जे रॉ मटेरियल यूज केलं का नाही तेही मी टेलिग्राम चॅनलवर दिलेले आहे, त्यामुळे टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. आणि तुम्ही अजून माझे इन्स्टाला फॉलो नसेल केलं का नाही तर फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे मी डेमो व्हिडिओ देत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जसं तुम्ही अलाइट मोशन ओपन करणार का नाही तुमच्यासमोर असं इंटरफेस येईल. तुम्हाला पहिल्यांदा टेलिग्राम चॅनलवरून XML फाईल डाउनलोड करून अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. ती जर फाईल तुम्हाला इम्पोर्ट करता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये एका व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथे मी सांगितलेलं आहे की ती फाईल तुम्ही अलाइट मोशन ॲपमध्ये कशी इम्पोर्ट करा. फाईल इम्पोर्ट झाल्यानंतर नाही परत तुम्हाला प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे आणि ती फाईल तुम्हाला वरच दिसून जाते. पहिल्यांदा तुम्हाला बिटमार्कची जी फाईल आहे का नाही ती ओपन करून घ्यायची आहे. तर चला मी ती फाईल आहे का नाही ओपन करून घेतो. फाईल ओपन झाल्यानंतर का नाही पहिल्यांदा तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे, ऑडिओवर क्लिक करायचं आहे तुम्हाला, आणि मी जो दिलेला ऑडिओ आहे का नाही तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मी तो ऑडिओ आहे का नाही ॲड करून घेतो. ऑडिओ ॲड झाल्यानंतर का नाही परत तुम्हाला का नाही सेगमेंटनुसार आहे का नाही व्हिडिओ ॲड करून फोटो आणि व्हिडिओ ॲड करून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आहे आणि मी जो दिलेला बॅकग्राऊंड व्हिडिओ आहे का नाही तो ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मी तो बॅकग्राऊंड व्हिडिओ का नाही ॲड करून घेतो. व्हिडिओ ॲड झाल्यानंतर का नाही फर्स्ट बिट मार्क कशी यायचं तुम्हाला व्हिडिओचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे का नाही तो कट करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला का नाही सर्व बिटनुसार सर्व फोटो का नाही ॲडजस्ट करून घ्यायचे आहे. फोटो ॲड करण्यासाठी तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला तो फोटो आहे का नाही चूज करून घ्यायचा आहे. तर चला मी तो फोटो आहे का नाही चूज करून घेतो आणि बिटनुसार फोटो ॲड करून घेतो. फोटो चूज झाल्यानंतर का नाही तुम्हाला पुढे एक्स्ट्रा पार्ट आहे का नाही पुढच्या बीटपाशी जाऊन तुम्हाला व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला सर्व बीटनुसार फोटो ॲड करून घ्यायचे आहे. तर चला मी बीटनुसार आहे का नाही सर्व फोटो ॲड करून घेतो.